गणपतीसाठी कोकणात जाऊची गोष्टच वेगळी. आम्ही या वर्षी सुद्धा गणपतीत गावात गेलो. गणपतीत गावचं वातावरण अगदी भक्तिमय होऊन जातं. आरती, फुगडी, भजना, दशावतार अशा कार्यक्रमाने गाव अगदी दणानून जातं. गावात गेल्यापासून सर्व बायका बायलेक एकच प्रश्न विचारत होते, तुझ्या ग्लोईंग त्वचेचा सिक्रेट काय? कारण बायलेची स्किन पहिली लय डल होती. बायलेने एवढे व्हिटॅमिन सी सिरम वापरून झाले होते, पण त्याचो कार्डिओचो पण उपयोग बायलेक झालो नव्हता. तसाच हे सिरम काही दिवसानंतर ब्राऊन कलरचे होतं आणि सर्व बॉटल ऑक्सिडाइज होत. म्हणून बायल व्हिटॅमिन सी फेस सिरम शोधूसाठी स्क्रोल करत तेव्हा ह्यो बायले का व्हायरल ट्रॅव्हल फ्रेंडली व्हिटॅमिन सी ग्लो पॉट्स भेटले. ह्याच्यात ट्रिपल ब्राईटनिंग इफेक्ट, ह्याच्यातला व्हिटॅमिन सी टोन घट्ट आणि एक समान करतात, तर ह्याच्यातला ग्लुटाथिऑन त्वचा उजळ आणि ह्याच्यातला एक्झर मुरमांशी फायटिंग करतात. ह्या भारतातला पहिला सिरम शाशे असा, एकदा वापरूसाठी अगदी परफेक्ट क्वांटिटी असा, फुकट जाऊचो विषयच नाही. वापरूकले स्वच्छ असा, कारण शाशे फोडल्यावर एकदाच वापरूचा. तुम्हीच फरक बघा, बायलेची किती डल स्किन होती आणि आता कशी चमकता. आणि महत्वाचं म्हणजे स्वस्त पण असा, एका पॉट साठी फक्त 12 रुपये पडतं. मगे बायलेन ओटांग वाईट लिपस्टिक फासल्या आणि का बायल एकदम तयार. डम डॉगचा 10% व्हिटॅमिन सी फेस सिरम ग्लो पॉट खरेदी करूसाठी QR कोड स्कॅन, तसाच purple.com वरसून पण ऑर्डर करू शकतास.